त्यांचं मन ओळखता येणे किंवा नियंत्रणात ठेवता येणे किंवा पाहिजे ती गोष्ट, इनफॅक्ट ग्रहलोक पण एखादे जे परिपूर्ण योगी आहेत ते ग्रहलोक पण बनवू शकतात, मोठ्या असे अवाढव्य गोष्टी बनवू शकतात आणि त्या नष्ट पण करू शकतात. तर इत्यादी आणि कोणत्याही ग्रहलोकावर जाता येणे इच्छा होईल तिथे, तर आपण पाहतो की कशा प्रकारे भक्तांना ह्या सर्व सिद्धी स्वाभाविकतः प्राप्त होतात. आणि कोणत्या विशेष भक्तांचं उदाहरण पाहिलं आपण काल? कोणत्या भक्तांचं उदाहरण पाहिलं ज्यांना की ह्या सर्व सिद्धी प्राप्त आहेत? भक्त हनुमान आहेत प्रभूजी. हनुमानजी आहेत. आणि आपण विशेषतः काल उदाहरण पाहिलं नारद मुनींचं, की हा, नारद नारद मुनी मुनींचं. हे आध्यात्मिक जगतामध्ये वैकुंठ लोकांमध्ये पण गोलोक वृंदावनमध्ये कुठेही जाण्यासाठी त्यांना मुभा आहे. आणि भौतिक जगाच्या कोणत्याही लोकांवर जाण्याची, सत्य लोकांपासून ते पाताळ लोकापर्यंत 14 ह्या ब्रह्मांडातील 14 वेगवेगळ्या ग्रह लोकांवर कुठेही जाण्याची परवानगी आहे. आणि आपण विशेषतः भक्तांसाठी कोणती काळजी घेण्यासाठी सांगितलं? प्रभूजीज माताजीज प्रयत्न करा. कोणती काळजी घेणं आवश्यक आहे जेणेकरून भगवत धामात जाताना आपलं मन विचलित होऊ नये? इतर कोणत्याही ठिकाणी कोणती काळजी घेणं आवश्यक आहे? आपण म्हणजे सांग या हा, सिद्धींमध्ये अडकून राहायचं नाहीये आपल्याला. आपलं ध्येय निश्चित राहिलं पाहिजे निश्चित भगवत पाहिजे. धामाची प्राप्तीचं. हा. बरोबर आहे. आणि आपण पाहिलं की जे उच्च ग्रह आहेत, जसं जनलोक, तपलोक, महरलोक, सत्यलोक, सत्यलोकाला ब्रह्मलोक पण म्हणतात, तर ह्या श्रेष्ठ लोकांवरील जे वेगवेगळे राहणारे तिथले व्यक्ती आहेत, त्यांना त्यांना भौतिक उपभोगाचं किंवा आनंदाचं जे त्यांचा स्तर आहे तो अत्यंत उच्च स्तरावरचा आहे. आणि त्या विशेषतः उच्च ग्रह लोकांना आकर्षित न होणं आवश्यक आहे. आणि आकर्षित झालं तर काय होईल? आपण जर आकर्षित झालं तर काय होण्याची शक्यता आहे? काय होईल निश्चित? भौतिकामध्येच प्रभूजी आपण अडकून राहू. हा त्याच्या पुढे प्रगती करू शकतो नाही. हा भौतिक जगामधील या लोकांमध्येच आपल्याला जन्म घेणं क्रमप्राप्त होईल जर आपण आकर्षित झालो तर. आणि ह्या लोकांमध्ये जन्म घ्यायचा म्हणजे खूप लांब लचक काळ हा तिथलं जीवनकाळ आहे. जसं की ब्रह्माजींचं जे आयुष्य आहे ते भगवद्गीता सांगते की 311 ट्रिलियन 400 बिलियन इयर्स, अर्थली इयर्स. म्हणजे ट्रिलियन आणि बिलियनला मला वाटतं आपण अब्ज म्हणतो मराठीमध्ये. अब्ज म्हणतो. आणि हा. ट्रिलियनला काय खर्ग वगैरे काही म्हणत असू, त्याचं एक्झॅक्टली माहित नाही. पण इतका मोठा कालावधी ब्रह्माजींचा जीवनकाळ आहे. आणि तिथे राहणारे बाकीचे जे लोक आहेत त्यांचा पण जीवन कालावधी ब्रह्माजीं इतका नसावा कदाचित, पण बराच मोठा आहे. आणि इतका मोठा काळ भौतिक जगामध्ये आपण अडकून राहू जर आपण या भौतिक जे आकर्षण आहेत किंवा उपभोग आहेत किंवा अष्टसिद्धी आहेत यांच्या प्रती जर आकर्षित राहिलो, तर हा मोठा धोका आहे की या भौतिक जगामध्ये आपल्याला खूप अधिक काळ अडकून राहावं लागू शकतं. त्याच्यामुळे भक्तांसाठी हे खूप महत्वाचं आहे की भगवद्गीता सांगते की आपली जी बुद्धी आहे भगवंतांच्या भक्तीच्या प्रती ती कशी असली पाहिजे? व्यवसायात्मिका बुद्धी. व्यवसायात्मिका बुद्धी एकेह कुरुनंदन बहुशाखा ही अनंताश्च बुद्धयो अव्यवसायिनाम. भगवंत सांगतात की जो व्यक्ती या भक्तीच्या मार्गावर आहे त्याची बुद्धी ही फोकसला आपण मराठीत म्हणतो एकचित्त, एकाग्र असली पाहिजे, की एका ध्येयावर चित्त स्थिर आहे. आणि त्याला प्राप्त करण्यासाठी बाकीच्या कोणतेही जे डिस्ट्रॅक्शन, जे विचलित करणाऱ्या गोष्टी आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी आपण तयार असलं पाहिजे. तरच तो व्यक्ती भक्ती मार्गावर टिकू शकतो किंवा जो अंतिम ध्येय जे आहे त्याला प्राप्त करू शकतो. तर आता येणाऱ्या श्लोकांमध्ये श्लोक क्रमांक 24 पासून आपण पाहू की कशा प्रकारे हे जे अष्टांग योग मार्गाचं पालन करणारे जे अध्यात्मवादी आहे त्यांना कशा प्रकारे क्रमशः मुक्ती म्हणजे स्टेप बाय स्टेप लिबरेशन
की कशा प्रकारे एका एका क्रमाने त्यांना कशी मुक्ती प्राप्त होते ते या श्लोकांमध्ये दिलेलं आहे. श्लोक क्रमांक 24 पासून कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. वैश्वानरं याति विहाय सा गतः वैश्वानरं वैश्वानरं विहाय गतः सुषुष्मनया ब्रह्मपथेन शोचिषा सुषुष्मणया पथेन शोचिषा विधूतकल्कोतहरेरुदस्तात् विधूतकल्पोतहरेरुदस्तात् प्रयाति चक्रं नृपशैशुमारम् कुणाला वाचायचंय का? प्रभुजीच, माताजीच, हरे कृष्ण. हरे ठीक आहे. कृष्ण. हरे कृष्ण. गौर कृपा सिंधू प्रभू. हरे कृष्ण. हे राजन, सर्वोच्च ब्रह्मलोकामध्ये जाण्यासाठी असा योगी जेव्हा प्रकाशित सुषुम्नेने आकाशगंगेच्या मार्गाने जातो तेव्हा तो प्रथम वैश्वानर नामक अग्निदेवतेच्या लोकांमध्ये पोहोचतो. त्या ठिकाणी तो सर्व दूषणांपासून शुद्ध होऊन त्याही पुढे भगवान हरी यांच्याशी संबंध स्थापित करण्याकरता शिशुमार नामक चक्रावर जातो. तात्पर्य श्रीकृपाद्वारा श्रीकृपाद की जय. विश्वाचा ध्रुव तारा आणि तेथील प्रकाशित वलय यास शिशुमार चक्र असे म्हणतात. आणि त्या ठिकाणी भगवंतांचे शिरोदक्षाई विष्णू निवासस्थान असलेला ग्रहलोक स्थित आहे. येथे पोहोचण्यापूर्वी योगी भ्रष्ट लोकांमध्ये जाण्यासाठी आकाशगंगेच्या मार्गाने जातो आणि या मार्गावर प्रथम तो अग्निदेवतेच्या वैश्वानर लोकी पोहोचतो. वैश्वानर लोकामध्ये योगी भौतिक जगाच्या संपर्कात असताना मिळालेल्या कल्मशांपासून पूर्णपणे धुतला जातो. अवकाशातील आकाशगंगा म्हणजे ब्रह्मांडातील सर्वोच्च अशा ब्रह्मलोकांमध्ये जाण्याचा मार्ग होईल असे या ठिकाणी म्हटले आहे. हरे हरे कृष्ण. कृष्ण. धन्यवाद. श्रीपाद की जय. तर इथे सांगितलंय शिल प्रभुपाद काही तात्पर्यांच्या अगोदर पण सांगतात की ध्रुव जवळपास ब्रह्मलोक जो आहे, ज्याला सत्यलोक पण म्हटलं जातं, तर ह्या भौतिक जगातील ब्रह्मांडाच्या सर्वात श्रेष्ठ ग्रहाच्या इक्विव्हॉलंट बरोबर आहे. इनफॅक्ट आपण ध्रुव महाराजांच्या कथेमध्ये पाहतो की ध्रुव महाराजांची इच्छा होती की त्यांचे जे पंजोबा म्हणजे ध्रुव महाराजांचे वडील महाराज उत्तानपाद महाराजांचे वडील स्वयंभुव मनु आणि स्वयंभुव मनूंचे वडील ब्रह्माजी, तर आपल्या पंजोबांच्या ग्रह त्यांना प्राप्त करायची इच्छा होती आणि असा ग्रह म्हणजे ध्रुव तारा. आणि असं सांगितलं जातं की ज्यावेळेस ह्या सृष्टीचा प्रलय होतो, सामान्य प्रलय म्हणजे ब्रह्माजींचं जीवनकाळ न संपता होणारा प्रलय, त्यावेळेस जे टॉप 4 म्हणजे जनलोक, महरलोक, तपलोक आणि ब्रह्मलोक हे नष्ट होत नाहीत. त्याच्या खालचे स्वर्गलोकापासूनचे खालचे सर्व ग्रहलोक हे नष्ट होतात सामान्य प्रलयामध्ये. तर त्या सामान्य प्रलयामध्ये पण ध्रुव तारा हा शाश्वत राहतो, तो नष्ट पावत नाही. आणि ज्यावेळेस ब्रह्माजींचं जीवनकाळ संपतं त्यावेळेस ध्रुव महाराज पण हे भगवतधामी परततील. तर अशा ध्रुव तारा याला पार करून पण हे अष्टांग योगी प्रवास करतात आकाश गंगेमधून. आणि इथे सांगितलंय त्याच्या जवळच शिशुमार चक्राचा अर्थ सांगितला आहे की जो 3 जे विष्णू आहेत, महाविष्णू, जे की ज्यांच्या शरीराच्या रंध्रांतून, छिद्रांमधून वेगवेगळे ब्रह्मांड बाहेर पडतात. गर्भोदक्षाय विष्णू, जे की प्रत्येक ब्रह्मांडामध्ये प्रवेश करून सृष्टी रचनेची सुरुवात करतात. ब्रह्माजींचं उत्पत्ती करून त्यांच्या नाभीतून निघणाऱ्या कमळावर ब्रह्माजींची उत्पत्ती होते. ते आहे गर्भोदक्षाय विष्णू. आणि क्षीरोदक्षाय विष्णू, जे की ज्यांना परमात्मा म्हणून पण आपण जाणतो, प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये आणि प्रत्येक अणु आणि रेणूच्या मध्ये प्रवेश करतात परमात्मा रूपामध्ये, त्यांना क्षीरोदक्षाय विष्णू म्हटलं जातं. तर अशा क्षीरोदक्षाय विष्णूंचा जे निवासस्थान आहे त्याला म्हटलं जातं श्वेत द्वीप, जे की आपण इंग्रजीमध्ये त्याला मिल्क ओशन.
की अशा श्वेतद्वीप, जसं श्रील प्रभुपादजी लिहितात की आध्यात्मिक जगतामध्ये आपल्याला जसं फक्त खारट पाण्याच्या सागराचीच कल्पना आहे, तसे वेगवेगळे प्रकारचे चांगल्या गोष्टींचे पण सागर आहेत, जसं की दुधाचा वगैरे. तर त्याला क्षीरोदक सागर किंवा श्वेतद्वीप म्हटलं जातं. तर त्या ठिकाणी तिथे पोहोचण्यापूर्वी जो अष्टांग योगी आहे, ज्यांनी की ब्रह्मरंध्रातून आपले प्राणत्याग केलेले आहेत आणि उच्च गतीकडे जो मार्गस्थ आहे, असे योगी हे ब्रह्मलोकात जाण्यासाठी आकाशगंगेच्या मार्गाने प्रवास करतात. आणि ह्या मार्गावर प्रथम अग्निदेवतेचा वैश्वानर लोक पोहोचतो. भगवद्गीतेमध्ये हा शब्द आपल्याला पाहायला मिळतो, वैश्वानर, ज्याचा अर्थ आहे अग्नी. कुणाच्या लक्षात आहे का प्रभूजीच माताजीच कोणता श्लोक आहे? 15व्या अध्यायातला भगवंत सांगतात की मी सर्व लोकांच्या जठरातला पचन अग्नी आहे. अहं वैश्वानरो भूत्वा भूत्वा प्राणिनां प्राणिनां देहमाश्रित्य देहमाश्रित प्राणापान समायुक्त पचाम्यन्नं तदात्महं चतुर्विधम. की मी तो जठराग्नी आहे, भगवंत सांगतात, जो की 4 प्रकारचे जे अन्न ग्रहण करतात, ते अन्न पचन होण्यासाठी जो जठराग्नी लागतो तो पण मी आहे. त्याच्यामध्ये भगवंत म्हणतात अहं वैश्वानर भूत्वा. तर इथे सांगितलंय की वैश्वानर हा जो अग्निदेवतेचा लोक आहे, तो ह्या आकाशगंगेच्या मार्गावर. अजून आपण भौतिक जगतामध्येच आहोत. भौतिक जगतामध्ये 14 ग्रहलोक आहेत. त्याच्यामध्ये सर्वात टॉपमोस्ट, सर्वात वरचा आहे ब्रह्मलोक किंवा ज्याला सत्यलोक म्हटलं जातं. आणि त्या ब्रह्मलोकाकडे घेऊन जाणारा मार्ग म्हणजे आकाशगंगा. आणि त्या आकाशगंगावर वेगवेगळे जे वलय आहेत, वेगवेगळे जे स्तर आहेत, ते इथे सांगितलेले आहेत, जे की या अष्टांग योगी व्यक्तीच्या पूर्णत्वास जाण्याच्या मार्गावर लागतात. तर प्रथम आहे अग्निदेवतेचा वैश्वानर लोक. आणि वैश्वानर लोकामध्ये सांगितलेलं आहे की हा जो अष्टांग योगी आहे, जो की भौतिक जगाच्या पुढे जाण्यासाठी पात्र झालेला आहे, त्याला सर्व भौतिक कल्मशांपासून, मिसगिविंग्स, कल्मश म्हणजे हृदयात असलेले वेगवेगळे नकारात्मक किंवा घाणेरड्या गोष्टी, ज्या की आध्यात्मिक जीवनासाठी अनुकूल नाही आहेत, तर अशा कल्मशांपासून पूर्णपणे त्याला स्वच्छ केलं जातं, मुक्ती मिळते. अवकाशातील आकाशगंगा म्हणजे ब्रह्मांडातील सर्वोच्च ब्रह्मलोकामध्ये जाण्याचा मार्ग आहे. आपण पुढे जाऊ. पुढे अजून तो कोणत्या कोणत्या मार्गाने प्रवास करतो आध्यात्मिक जगतात जाताना. तद्विश्वनाभिं त्वतिवर्त्य विष्णोर् विश्वनाथी विष्णू अनीयसा विरजेनात्मनैकः अनीयसा विरजेनात्मनैकः नमस्कृतं ब्रह्मविदामुपैति कल्पायुषो यद् विबुधारमन्ते कुणाला वाचायचंय का? प्रभूजीज, माताजीज, हरे कृष्ण. ठीक आहे, मी वाचतो. हरे कृष्ण प्रभूजी, वाचते. हरे कृष्ण. योजना माताजी. हे शिशुमार चक्र पूर्ण विश्वाचा आस आहे आणि त्याला विष्णूंची नाभी असे म्हणतात. गर्भोदकशाही विष्णू. केवळ योगीच या शिशुमार चक्राच्या पलीकडे जाऊन महर लोकाची प्राप्ती करतो. तेथे भृगु ऋषींसारखे शुद्ध संत, हे किती आहेत? 1 सेकंड, 4 आणि 3, 430 करोड किंवा 4.3 बिलियन माताजी. तेथे भृगु ऋषींसारखे शुद्ध संत 4.3 बिलियन इतक्या सौरवर्षांचे आयुष्य उपभोगतात. हा ग्रह दिव्यत्वात स्थित झालेल्या संतांनी देखील उपासना करण्यायोग्य आहे. हरे कृष्ण प्रभूजी, सादर करा. धन्यवाद. प्रभू. आपण एकदा 14 प्लॅनेटरी सिस्टम ते उघडून ठेवू इझी रेफरन्ससाठी.
हरे कृष्ण. तर ह्या 14 जे वेगवेगळे लोक आहेत ह्या ब्रह्मांडामध्ये, तिथे आपण पाहतो की स्वर्गलोकापर्यंतचे जे ग्रह आहेत ते विशेषतः भौतिक उपभोगाचे अनेकाधिक साधनांनी भरलेले आहेत. परंतु त्या स्वर्गलोकाच्या पुढे महरलोकाकडे असा योगी ज्यांनी अष्टांग योग पद्धतीमध्ये परिपूर्णता प्राप्त केलेली आहे, तो प्रवास करायला लागतो. आणि शिशुमार चक्र म्हणजे इथे कुठे जे क्षीरोदक्षाई विष्णू आहेत त्यांचा श्वेतद्वीप हा ग्रह असावा आणि त्याच्याही पलीकडे महरलोकाकडे हा योगी प्रवास करायला लागतो. आणि वेगवेगळ्या महान साधू संतांचं वर्णन दिलेलं आहे, जे की या उच्च ग्रहलोकांमध्ये जसं की महरलोक असू, जनलोक असू, तपोलोक असू किंवा ब्रह्मलोक असू यांच्यावर निवास करतात. तर महरलोकामध्ये सांगितलेलं आहे भृगु मुनी. भृगु मुनी तिथे निवास करतात. आणि भृगु ऋषींबद्दल वर्णन आहे की कशा प्रकारे एकदा त्यांनी सर्वश्रेष्ठ पूर्ण पुरुषोत्तम भगवंत कोण आहे हे याची परीक्षा घेण्याचं ठरवतात ते. आणि विशेषतः या भौतिक जगातील जे 3 वेगवेगळे गुणांचे गुणांच्या संबंधित भगवंतांचे अवतार आहेत, जसं की सत्वगुणाच्या संबंधित भगवंत विष्णू, जे की विष्णू तत्व आहेत, भगवंतांचे पुरुष अवतार आहेत. त्यानंतर रजोगुणांच्या संबंधित ब्रह्माजी, जे की एक जीवतत्व आहेत आणि रजोगुणाचे अधिपती आहेत. आणि शंभू तत्व शिवजी, जे की तमोगुणाचे अधिपती आहेत. तर ह्या तिघांची परीक्षा घेण्याचं ठरवतात. तर भृगु ऋषी आणि शिवजी हे दोघंही ब्रह्माजींचे पुत्र आहेत. तर कैलास पर्वतावर ज्यावेळेस भृगु ऋषी जातात शिवजींना भेटण्यासाठी, तर सर्वात अगोदर ब्रह्माजींना भेटण्यासाठी जातात, शिवजींना भेटण्याच्या अगोदर पण. आणि तिथे जाऊन आपल्या वडिलांना केवळ आदर प्रणाम अर्पण करत नाहीत. तर ब्रह्माजी काही म्हणत तर नाहीत त्यांना, पण त्यांच्या मनामध्ये क्रोधाची भावना निर्माण होते की आपल्या मुलाने आला परंतु व्यवस्थित आदर प्रणाम आपल्याला अर्पण केलेला नाही. आणि भृगु ऋषी जाणतात की एवढ्या आदर प्रणाम न अर्पण केल्याने मन विचलित झालं ब्रह्माजींचं रागाने आणि ते पूर्ण पुरुषोत्तम भगवंत असू शकत नाहीत. त्यानंतर भृगु ऋषी जातात की कैलास पर्वतावर, जिथे की शिवजींचं निवास आहे. आणि त्या ठिकाणी त्यांना भाऊ आहेत आपले, तर त्यांना आदर प्रणाम अर्पण करतात. आणि शिवजी खूप आनंदित होतात की भृगु ऋषी कैलास पर्वतावर आलेले आहेत आणि त्यांना आलिंगन देण्यासाठी त्यांच्याकडे धावत जातात. परंतु भृगु ऋषी त्यांना दुरूनच थांबवतात की तुम्ही प्लीज कृपया मला आलिंगन देऊ नका, कारण शिवजींचं जे शरीर आहे पूर्णपणे विरक्त आहेत ते. आणि त्यांच्या शरीरावर स्मशानातील राखेने लेप लावलेला आहे. आणि वेगवेगळ्या व्यक्तींचे जे कवट्या वगैरे आहेत तर त्यांचे हार धारण करतात. त्यांच्या गळ्यामध्ये नाग आहे. आणि अशा रूपामध्ये शिवजींना जस्ट त्यांची परीक्षा घेण्यासाठी भृगु ऋषी म्हणाले की तुम्ही मला कृपया आलिंगन देऊ नका, कारण तुमच्या शरीरावर ह्याची स्मशानातली राख आहे वगैरे. आणि शिवजींना ते बिलकुल आवडलं नाही की अरे, आपण एवढ्या स्नेहाने प्रेमाने आपल्या भावाला आलिंगन देण्यासाठी जात आहोत, पण हा आपल्याला अशा प्रकारे थांबवत आहे. आणि शिवजींच्या मनामध्ये पण क्रोध निर्माण होतो. आणि भृगु ऋषी हे लगेच ओळखतात की शिवजी हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत नाही आहेत. त्यानंतर वैकुंठ लोकामध्ये जातात, जिथे की भगवंत विष्णू हे निवास करत असतात आणि लक्ष्मीजी त्यांची सेवा करत असतात. त्यावेळेस भृगु ऋषी जाऊन विष्णूजींच्या छातीवर जोरात आपल्या लाथेने प्रहार करतात, पायाने प्रहार करतात. आणि भगवंत विष्णू ब्रह्माजींच्या बाबतीत भृगु ऋषींनी केला मनाच्या स्तरावर अपराध, आणि शिवजींच्या बाबतीत भृगु ऋषींनी केला शब्दांच्या स्तरावर अपराध, जो की मानसिक स्तरावरच्या अपराधापेक्षा जास्त मोठा समजला जातो. आणि त्याही पेक्षा मोठा समजला जातो फिजिकल, म्हणजे आपल्या कृतीने होणारा अपराध.
आणि जो की विष्णूंच्या बाबतीत केला केवळ याच्यासाठी की पूर्ण पुरुषोत्तम भगवंत कोण आहेत हे जगाला दाखवण्यासाठी. परंतु विष्णूंचं जी प्रतिक्रिया होती, विष्णू रागावले तर नाहीत, उलट भृगु ऋषींना त्यांनी माफी मागितली की माझी जी छाती आहे ती एका धातू स्टील ज्याला आपण म्हणतो तशा प्रमाणे अतिशय कठोर आहे. तर मी प्रार्थना करतो की आपले पाय तर त्याला तर इजा झालेली नाही, माझ्या कठोर छातीला आपले पद स्पर्श हे करून स्पर्श करून. तर भृगु ऋषींना लगेच लक्षात येतं की हेच पूर्ण पुरुषोत्तम भगवंत असू शकतात, कारण माझ्या इतक्या चुकीच्या वागण्याने पण ते बिलकुलही विचलित झालेले नाही आहेत. परंतु असं सांगितलं जातं की ज्या लक्ष्मीजी आहेत त्यांना भृगु ऋषींचं हा जो अपराध आहे भगवंतांच्या प्रती केलेला की लाथ त्यांच्या छातीवर मारणे हा बिलकुल आवडत नाही, आणि त्या शाप देतात पूर्ण भृगु ऋषींना आणि त्यांच्यासोबत ब्रह्मवृंदाला पण. तर ती वेगळी कथा आहे, पण सांगण्याचा हेतू हा की या भृगु ऋषींचं वर्णन येतं कशा प्रकारे त्यांनी पूर्ण पुरुषोत्तम भगवंत कोण आहेत हे या परीक्षेतून भगवंतांना दाखवलं, ह्या सामान्य लोकांना दाखवलं. तर हे भृगु ऋषी महर लोकाचे निवासी आहेत. आणि जसं मी थोड्या वेळापूर्वी सांगितलं की ह्या मोठ्या लोकांवरचे निवासी, जसं आपण पृथ्वीच्या वर जाऊ, भूवर लोक असू, स्वर्गलोक असू, तेथील राहणारे जे निवासी आहेत तेथील व्यक्तींचं जे आयुष्यमान आहे ते पण कितीतरी अधिक प्रमाणात आहे. जसं की स्वर्गलोकातील देवतांबद्दल सांगितलं जातं की त्यांचे 12 तास, 24 तासातल्या दिवसातील 12 तास म्हणजे आपल्या पृथ्वीवरचे 180 दिवस म्हणजे 6 महिन्यांचा कालावधी आहे. आणि आपलं 1 वर्ष म्हणजे त्यांच्या एका दिवसासारखं आहे. अतिशय लांब कालावधी ते जगतात. आणि त्याही पेक्षा श्रेष्ठ महरलोकातील जे निवासी आहेत, आपण पाहतो की भृगु ऋषी, त्यांचं जीवनमान आहे 4.3 बिलियन इयर्स, म्हणजे 4.3 अब्ज सौरवर्ष, पृथ्वीवरील वर्ष हे त्यांचं आयुष्यमान आहे. तर ह्या महर लोकाला पण असे अष्टांग योगी पार करून त्यांना जावं लागतं, आणि ज्या ठिकाणी कुठे ते आकर्षित होतील त्याच ठिकाणी त्यांना जन्म स्वीकारावा लागेल. म्हणजे आध्यात्मिक जगतात भगवत धामात जायचे तर या सर्व ग्रह लोकांच्या प्रती आकर्षणाला बळी पडता कामा नये. पुढे जाऊ आपण. अथो अनंतस्य मुखानलेन अनन्तस्य मुखानलेन दन्दयमानं सनिरीक्ष विश्वम् दण्डयमानं सनिरीक्ष्य विश्वम् निर्याति सिद्धेश्वरयुष्टधिष्ण्यम् निर्याति सिद्धेश्वरयुष्टधिष्ण्यम् यद्वैपराध्यं तदुपारमेष्ठम् यद्वैपराध्यं तदुपारमेष्ठम्. कुणाला वाचायचं आहे का? प्रभुजीच माता. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. यस माताजी. पूजा माताजी. हरे कृष्ण. सादर प्रणाम प्रभुजी. धन्यवाद. संपूर्ण ब्रह्मांडाच्या अंतिम प्रलयाच्या वेळी ब्रह्मदेवांच्या आयुष्याच्या शेवटी अनंत शेषाच्या ब्रह्मांडांच्या तळापासून मुखातून एक अग्निज्योत निर्माण होते. योगी व्यक्ती विश्वातील सर्व ग्रहलोकांची जळून राख होताना पाहतो आणि महान विशुद्ध जीवांनी उपयोगात आणलेल्या विमानातून सत्यलोकी जाण्यासाठी प्रयाण करतो. सत्यलोकातील आयुर्मर्यादा ही 154 किती आहे सर? किती आहे प्रभू हे? माताजी 1 ट्रिलियन्स ना? 54 खरब 80 अरब. अरब ना? हा. खरब म्हणजे 1 खरब. म्हणजे 1 खरब 54 अब्ज 80 करोड एवढी इतकी वर्षे आहेत. तात्पर्य श्रील प्रभुपाद द्वारा. श्रील प्रभुपाद की जय. महर लोकातील विशुद्ध जीवांचे आणि देवतांचे आयुष्य हे 4 करोड 30 लक्ष एवढे इतकी वर्षे असते. आणि या ठिकाणी असे सूचित केले आहे की महर लोकातील रहिवाशांकडे ब्रह्मांडातील सर्वोच्च अशा सत्यलोकामध्ये पोहोचू शकणारी विमाने आहेत. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर आधुनिक विमाने आणि अवकाशयाने अगदी काल्पनिक गतीनेही पोहोचू शकत नाहीत. अशा अत्यंत दूर अंतरावरील अनेक ग्रहलोकांविषयी भागवत आपल्याला सूचक माहिती देते. श्रीधर स्वामी, रामानुजाचार्य आणि वल्लभाचार्य यासारख्या महान आचार्यांनी भागवतातील विधानांचा स्वीकार केला आहे. श्री चैतन्य महाप्रभू विशेष करून भगवंतांचा निष्कलंक
किंवा अंमल वैदिक साहित्य म्हणून स्वीकार करतात. म्हणूनच कोणताही सुज्ञ मनुष्य शुकदेव गोस्वामींसारख्या आत्मसाक्षात्कारी अधिकाऱ्याने सांगितलेल्या भगवतातील विधानांचा अवहेर करणार नाही. श्रील शुकदेव गोस्वामी आपले महान पिता वेदांचे संकलक श्रील व्यासदेव यांच्या चरणचिन्हांचे अनुसरण करतात. परमेश्वराच्या सृष्टीतील अनेक अद्भुत गोष्टी आपण रोज दिवसा रात्री स्वतःच्या डोळ्यांनी पाहू शकतो. परंतु आधुनिक विज्ञानाने सुसज्ज होऊन आपण ज्या गोष्टी पोहोचू शकत नाही, आपण त्या गोष्टीपर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणूनच वैज्ञानिक दृष्टिकोनाच्या पलीकडे असणाऱ्या गोष्टींना जाणण्यासाठी आपण आधुनिक विज्ञानाच्या त्रोटक प्रमाणांवर अवलंबून राहू नये. सर्वसामान्य माणसासाठी आधुनिक वैज्ञान आणि वैदिक ज्ञान दोन्हीही केवळ स्वीकारणीयच असतात. कारण यापैकी कोणतीच विधाने, मग ती आधुनिक वैज्ञानाची असोत किंवा वैदिक असोत, ती पडताळून पाहू शकत नाही. सामान्य मनुष्याकडे एकावर किंवा दोहोंवर विश्वास ठेवणे हाच पर्याय उरतो. तथापि वैदिक ज्ञानाचा मार्ग हा अधिक प्रमाणित आहे, कारण तो आचार्यांनी स्वीकारलेला आहे. आचार्यजन हे केवळ श्रद्धाळू आणि बुद्धिमान नाहीत, तर ते बद्ध जीवांमध्ये आढळणाऱ्या सर्व दोषांच्या पलीकडे असणारे मुक्तात्मे आहेत. परंतु आधुनिक शास्त्रज्ञ हे अनेक चुका करण्याच्या आणि अनेक दोषांच्या अधीन आहेत. म्हणूनच सर्व महान आचार्यांनी स्वीकारलेल्या भागवतासारख्या आधुनिक शास्त्राचा स्वीकार करणे हीच सुरक्षित बाजू आहे. हरे कृष्ण प्रभूजी, सादर प्रणाम. धन्यवाद. भागवतासारख्या अधिकृत शास्त्राचं म्हणजे प्रमाणित शास्त्राचं. तर इथे जसं की आपण थोड्या वेळापूर्वी पाहिलं की हे जे वेगवेगळे ग्रह आहेत पृथ्वीच्या वर, यांच्यावरील जे आयुष्यमान आहे पृथ्वीपेक्षा कितीतरी अधिक आहे. आणि जसं आपण वर जाऊ उच्च ग्रहांवरचं आयुष्यमान हे त्याच्यापेक्षा खालच्या ग्रहांवरच्या आयुष्यमानापेक्षा कितीतरी अधिक आहे. तर महर लोकातील आयुष्य मर्यादा ही 4.3 बिलियन एवढी वर्ष आपण पाहिलेली. तर मिलियन म्हणजे 6 शून्य, बिलियन म्हणजे 9 शून्य आणि ट्रिलियन म्हणजे 12 शून्य. तर इथे 3, 6 आणि 9 म्हणजे 4.3 बिलियन एवढं महर लोकाचं आयुष्यमान आहे. आणि त्याच्यापेक्षाही अधिक मोठं आयुष्यमान 15.48 ट्रिलियन इयर्स, ट्रिलियन सौर वर्ष हे आयुर्मान आहे ब्रह्मलोकातील साधारण राहणाऱ्या व्यक्तींचं. आणि ब्रह्माजींचं तर याच्यापेक्षा अधिक आहे. ब्रह्माजींचं भगवद्गीता सांगते की 311 ट्रिलियन म्हणजे 311 ट्रिलियन 400 बिलियन एवढं मोठं ब्रह्माजींचं आयुष्यमान आहे. तर आणि अशा ठिकाणी राहणारे व्यक्ती जे आहेत ते योगिक शक्तींमध्ये पण इतके पारंगत आहेत की त्यांना महर लोकातील रहिवाशांना ब्रह्मलोकात जाण्यासाठी म्हणजे महरलोक म्हणजे नंबर 4 नंबरच्या ग्रहलोकातून 1 नंबरच्या ग्रहलोकामध्ये जाण्यासाठी पण त्यांना विशेष प्रकारचे यान किंवा विमान हे उपलब्ध आहेत. आणि श्रील प्रभुपादजी सांगतात की आपले जे भौतिक जगतातील अवकाश यान आहे इतके तर आपल्याला प्रयत्न करावा लागतात की त्या अवकाश यानाला केवळ पृथ्वीच्या 1 स्तर वर प्रवेश करण्यासाठी. आणि त्या ठिकाणी पण इतक्या साऱ्या वेळेला प्रयत्न करून त्या ठिकाणी जाण्याचा प्रयत्न जरी केला तरी शाश्वतरित्या त्या ठिकाणी राहू शकत नाही, थांबू शकत नाही. का? कारण जी पात्रता आहे उच्च ग्रहांवर राहण्यासाठी ती पात्रता प्राप्त करणं आवश्यक आहे, शास्त्र सांगतात, जर जायचं असेल तर. आणि श्रील प्रभुपादजी सांगतात की हे जे आकडे आहेत, हे जे प्रमाण दिलेलं आहे, आपण भौतिक बुद्धीने या प्रमाणांना पडताळून पाहणं हे जवळपास अशक्य आहे. का? कारण आपली बुद्धी एवढी सीमित आहे. या शास्त्रात दिलेल्या हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. या प्रभू मला पण कोहोस्ट करून ठेवा, मग मी म्यूट करीन त्यांना. चालेल. की शास्त्रात दिलेल्या प्रमाणांना पडताळून पाहणं सोडा, विज्ञानाने जे आपल्याला प्रूव्ह करून दिले, उदाहरणार्थ विज्ञानातलेच काही गोष्टी आपल्याला सांगतो ज्या की काळाप्रमाणे बदलत गेल्या, खरं काय आहे हे कळण्यासाठी बराच वेळ लागला विज्ञानामध्ये. उदाहरणार्थ आधुनिक विज्ञान अगोदरच्या काळामध्ये असा विश्वास ठेवायचं
की कोणताही जीव हा अग्नीमध्ये जिवंत राहू शकत नाही. तर जवळपास 1976 ते 79 या काळामध्ये फायर बॅक्टेरियाचा हे झाला, शोध लागला, की जिथे वैज्ञानिकांना कळालं, की अरे, अग्नीमध्ये पण जिवंत राहू शकणारे काही जीव उपलब्ध आहेत, ज्यांना त्यांनी फायर बॅक्टेरिया हे नाव दिलं. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांनी लहानपणी अनुभवलं असेल, मी तर लहानपणी बऱ्याचदा अनुभवलंय, की डॉक्टर आपल्या काळामध्ये लहान असताना जे इंजेक्शन द्यायचे प्रभूजी माताजी, सुई जी असायची ती उकळत्या पाण्यात असायच्या, इंजेक्शनच्या सुया. बरोबर आहे ना? नवीन स्टरलाइज त्यांना म्हणजे असं वाटायचं, की उकळत्या पाण्यामध्ये जर सुई काही काळ ठेवली, तर सर्व जे जीवजंतू आहेत ते नष्ट पावतील. परंतु नंतर हे कळालं, की अरे, उकळत्या पाण्यामध्ये पण काही जीवजंतू जिवंत राहू शकतात. त्यानंतर स्टरलाइज्ड सुया म्हणजे प्रत्येक इंजेक्शनसाठी नवीन सुई वापरल्या जाऊ लागली. तर त्याचप्रमाणे विज्ञान अगोदर असं मानायचं, विश्वास ठेवायचं, की पृथ्वी ही सपाट आहे, परंतु पृथ्वी ही गोलाकार आहे, हा शोध विज्ञानामध्ये बराच नंतर लागला. किंवा अगोदर असं मानलं जायचं, की पृथ्वी ही सूर्यापेक्षा ही मोठी आहे. परंतु हा शोध विज्ञानामध्ये कितीतरी नंतर लागला, की सूर्य हा कितीतरी हजार पटींनी पृथ्वीपेक्षाही मोठा आहे. तर सांगण्याची गोष्ट अशी, की आधुनिक विज्ञानातले जे मापदंड आहेत, जे निष्कर्ष आहेत, ते काळानुसार बदलतात किंवा खरी गोष्ट कळण्यासाठी एक्सपेरिमेंटल नॉलेज म्हणजे एक्सपेरिमेंटला आपण प्रयोगाने प्राप्त होणारं ज्ञान हे ग्रॅज्युअली क्रमशः प्राप्त होतं. परंतु शब्द ज्ञान जे आहे शास्त्रातून प्राप्त होणारं, ते न बदलणारं ज्ञान आहे. कारण की ते अपौरुषेय म्हणजे कोणत्याही सामान्य व्यक्तीने दिलेलं ज्ञान नाहीये. भगवंतांकडून प्राप्त झालेलं ज्ञान आहे. त्याच्यामुळे श्रीमद भागवतानी 5,000 वर्षांपूर्वी जे सांगितलेलं होतं, तेच आजही लागू आहे आणि हजारो वर्षांनंतरही लागू राहील. तर हा फरक आहे आधुनिक विज्ञानातील ज्ञानाचा आणि शास्त्रांमध्ये दिलेल्या ज्ञानाचा. आणि त्याच्यामुळे श्रील प्रभुपादजी म्हणतात, की शास्त्रात दिलेलं जे ज्ञान आहे, ते प्रमाण म्हणून स्वीकार करणं खूप आवश्यक आहे. अजून एक उदाहरण देतो आपल्याला पटण्यासाठी, की आधुनिक विज्ञानाने काही काळापूर्वी अशात शोधून काढलंय, की अँटिसेप्टिक प्रॉपर्टीज ऑफ काऊ डंग, की गाईच्या शेणामध्ये असणाऱ्या अँटिसेप्टिक प्रॉपर्टीज, ज्या की अशुद्ध जागेला पण कशाप्रकारे शुद्ध करतात. परंतु शास्त्रामध्ये हे अगोदरपासून सांगितलेलं आहे, की कशाप्रकारे काऊ डंग म्हणजे सामान्यतः कोणत्याही व्यक्ती किंवा प्राण्याचं जे विष्ठा आहे, ती तुच्छ समजली जाते आणि त्याला जर स्पर्श झाला तर अंघोळ करणं आवश्यक आहे. परंतु गाईचं जे शेण आहे, त्याला पवित्र म्हटलं जातं आणि अगोदरच्या काळामध्ये जी ओसरी असायची घराचा फ्लोअर, तो पण गाईच्या शेणानी म्हणा किंवा भगवंतांचं जे गर्भगृह आहे, त्याला पण गाईच्या शेणाने लेप दिला जायचा, सारवलं जायचं. का? कारण शास्त्र अगोदरपासून सांगत आलेलं आहे, की गाईचं जे शेण आहे ते पवित्र आहे, शुद्ध आहे. तर शास्त्रांचे दिलेले जे निष्कर्ष आहेत, ते कधीही बदलत नाहीत. परंतु आधुनिक विज्ञानाचे जे निष्कर्ष आहेत, ते काळानुसार बदलत जातात किंवा त्याच्यामध्ये जे खरं आहे ते हळू प्रस्थापित होत जातं. परंतु शास्त्राचं तसं नाही आहे. तर हा फरक आहे आधुनिक विज्ञानातून मिळणारे, प्राप्त होणारे निष्कर्ष आणि शास्त्रामध्ये असणारे निष्कर्ष. त्याचप्रमाणे इथे सांगितलेलं आहे शास्त्रामध्ये, भागवतामध्ये, भगवद्गीतेमध्ये, की महरलोकातील लोकांचं आयुष्यमान एवढं आहे आणि ब्रह्मलोकातील जे व्यक्ती आहे त्यांचं आयुष्यमान 15.48 बिलियन एवढं आहे. कुणाचा काही प्रश्न आहे का? प्रभुजीज, माताजीज, हरे कृष्ण. कुणाला समजण्यासाठी किंवा विश्वास ठेवण्यासाठी हे अवघड वाटतं का? की आपण ह्या प्रमाणातून जे वेगवेगळे उदाहरणं दिले, त्याच्यातून समजू शकतो, की आधुनिक विज्ञान पण त्या सत्याकडे जाण्याचा प्रयत्न करतं. परंतु कारण ते विज्ञान आपल्या भौतिक इंद्रियांच्यावर आधारित आहे, त्याला मर्यादा आहेत. परंतु शास्त्रात दिलेलं ज्ञान हे या भौतिक इंद्रियांच्या मर्यादेच्या
पलीकडे आहे, कारण कारण ते अशा व्यक्तीने दिलेलं आहे ज्यांचे इंद्रिय हे भौतिक नाही आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण. येस प्रभूजी. हे जे 24व्या श्लोकात हा शिशुमार चक्र, त्याला शिरोदकशाही विष्णू पण म्हणतात ना. हा आणि इकडे दिलेलं आहे की गर्भोदकशाही विष्णू, शिशुमार चक्र हा एक मिनिट हा, त्यांची नाव 24 आणि 25. बरोबर आहे, बरोबर आहे. तर हे 2 विष्णू कसे? हा तर 3 जे विष्णू आहेत, महाविष्णू, गर्भोदक्षाय विष्णू आणि क्षीरोदक्षाय विष्णू, ह्यांचं जे राहण्याचं ठिकाण किंवा कार्य आहे ते महाविष्णू ज्यांच्या शरीराच्या रंध्रातून किंवा छिद्रांमधून वेगवेगळे ब्रह्मांड बाहेर पडतात, जसं की आपलं ब्रह्मांडाचं इथे वर्णन आहे. 14 जे ग्रहलोक आहेत, या ब्रह्मांडामध्ये, प्रत्येक ब्रह्मांडामध्ये विष्णू प्रवेश करतात गर्भोदक्षय विष्णूच्या रूपामध्ये, ज्यांच्या नाभीतून ब्रह्माजींची उत्पत्ती होते. आणि ह्या ब्रह्मांडामध्ये एक ग्रह आहे श्वेतद्वीप, ज्याच्यामध्ये विष्णू प्रवेश करतात क्षीरोदक्षय विष्णू यांच्या रूपामध्ये. तर भागवताच्या अगोदरच्या स्कंदामध्ये, पहिल्या स्कंदामध्ये पण ज्या वेळेस वर्णन येतं या पृथ्वीच्या निर्मितीचं, त्या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की ह्या पूर्ण भौतिक जगाची उत्पत्ती ही क्षीरोदक्षय विष्णूंपासून झाली आणि काही ठिकाणी सांगितले गर्भोदक्षय विष्णूंपासून झाली. तर हे कसं ओळखायचं? तर एक मिनिट, मी एक नोटपॅड उघडतो. तर हे जे 3 पुरुष अवतार आहेत प्रभूजी, महाविष्णू ज्यांच्यापासून सर्व युनिव्हर्सेस, ब्रह्मांड येतात, त्यांच्यापासून गर्भोदक्षय विष्णू आणि त्यांच्यापासून क्षीरोदक्षय विष्णू. गर्भोदक्षय विष्णू प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक असे, आणि क्षीरोदक्षय विष्णू जे की प्रत्येक ब्रह्मांडातील श्वेतद्वीप अशा ग्रहामध्ये एक. तर जर या विष्णूंपासून, जे की परमात्मा रूपामध्ये आहेत, कोणत्या गोष्टीची उत्पत्ती झाली असेल, तर ती उत्पत्ती गर्भोदक्षय विष्णूंपासून झाल्यासारखीच आहे. का? कारण क्षीरोदक्षय विष्णूंचे स्त्रोत पण गर्भोदक्षय विष्णू आहेत आणि गर्भोदक्षय विष्णूंचे स्त्रोत हे महाविष्णू आहेत. त्याच्यामुळे ज्याप्रमाणे उत्पत्तीच्या बाबतीमध्ये क्षीरोदक्षय विष्णूंचा उल्लेख असू किंवा गर्भोदक्षय विष्णूंचा उल्लेख असू, हे चुकीचं नाहीये, कारण एका भगवंतांच्या पुरुष अवताराची उत्पत्ती ही दुसऱ्या पुरुष अवतारापासून झालेली आहे. त्याचप्रमाणे शिशुमार चक्राचं पण, की आधीच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की शिशुमार चक्र हे सामान्यतः या महरलोकाच्या आसपास या ठिकाणी आहे, क्षीरोदक्षय विष्णूंचा जो ग्रह आहे श्वेतद्वीप. तर ह्या क्षीरोदक्षय विष्णूंचा उगम गर्भोदक्षय विष्णूंपासून झाल्यामुळे काही ठिकाणी अल्टरनेटिव्हली ह्यांचं नाव पण घेतलेलं आहे. जसं मी तुम्हाला उदाहरण दिलं सृष्टीच्या उत्पत्तीबद्दल, तिथे पण असे 2 स्टेटमेंट आहेत, क्षीरोदक्षय विष्णूंचा आणि गर्भोदक्षय विष्णू. पण जर आपण भगवंतांच्या जे पुरुष अवतार आहेत त्यांची जर सिक्वेन्स ओळखली की कशा प्रकारे, आणि आपण याच्या पण अगोदर याच्यावर चर्चा केली की महाविष्णू कुठून आलेले आहेत. हे संकर्षण, जे की चतुर्विह रूप आहे भगवंतांचं, वसुदेव, संकर्षण, प्रद्युम्न आणि अनिरुद्ध, ह्या चतुर्विह रूपापासून आलेले आहेत. आणि हे चतुर्विह रूप नारायण, आणि नारायण हे पहिल्या चतुर्विह रूपांपासून आलेले. आणि पहिले चतुर्विह रूप हे बलरामजी पासून, आणि बलरामजी हे भगवंत कृष्णांपासून विस्तारित रूप आहेत. तर हा चार्ट आपल्या लक्षात आहे का प्रभूजी? तुम्ही होते का त्या सेशन मध्ये? होतं ना? तर सांगण्याचा हेतू हा की काही ठिकाणी ह्या ज्या 2 पुरुष अवतार गर्भोदक्षय विष्णू आणि क्षीरोदक्षय विष्णू यांचा उल्लेख आहे, हा अल्टरनेट केलेला आढळतो. पण कन्फ्यूज होण्यासारखं नाहीये, कारण हे जे विष्णू आहेत क्षीरोदक्षय विष्णू अंततः विस्तारित अवतार आहेत गर्भोदक्षय विष्णूंचा. अच्छा. ठीक आहे. ओके. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपण पुढे जाऊ. श्लोक क्रमांक 27. न यत्र शोको न जरा न मृत्युर न यत्र शोको न जरा न मृत्युः
नार्तीर्न चोद्वेगरुते कुतश्चित् नातीर्न चोद्वेगरुते कुतश्चित् यश्चित्ततोदः कृपया निधन्विदाम् यच्चित्ततो कृपया निन्दविदान् दुरन्तदुःख प्रभवानुदर्शनात् दुरन्तदुःखप्रभवानुदर्शनात् कुणाला वाचायचं आहे का? प्रभुजीच, माताजीच? हरे क्षितिजा कृष्ण प्रभुजी. हा, क्षितिजा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सत्य लोकामध्ये शोक, वृद्धत्व किंवा मृत्यूही नाही. तेथे कोणत्याही प्रकारचे दुःख नसल्यामुळे चिंताही नाही. परंतु काही वेळा चेतनेमुळे भक्तिमार्गाविषयी अनभिज्ञ असणाऱ्या आणि भौतिक जगामध्ये कधीही पार न करू शकणाऱ्या दुःखांच्या अधीन झालेल्या लोकांविषयी करुणा वाटत असते. तात्पर्य: मूर्ख भौतिकवादी लोक परंपरेने चालत येणाऱ्या अधिकृत ज्ञानाचा लाभ घेत नाहीत. वैदिक ज्ञान अधिकृत आहे आणि ते प्रयोगाने नव्हे तर अधिकृत पुरुषांनी विशद केलेल्या वेदांच्या प्रमाणित विधानांद्वारे प्राप्त केले जाते. केवळ पुस्तकी पांडित्याने आपण वेदांना जाणू शकत नाही. भगवद्गीतेत 4.2 स्पष्टपणे सांगितल्याप्रमाणे मनुष्याने वैदिक ज्ञानाच्या प्राप्तीसाठी परंपरेद्वारेच वैदिक ज्ञान प्राप्त केलेल्या अधिकृत व्यक्तीकडे गेले पाहिजे. भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की भगवद्गीतेत सांगितलेली ज्ञानपद्धती सूर्यदेवाला सांगण्यात आली आणि परंपरेने हे ज्ञान सूर्यदेवाकडून त्याच्या पुत्राकडे म्हणजेच मनूकडे आले व मनूकडून इक्ष्वाकू राजाकडे प्रभू श्री रामचंद्रांचे पूर्वज आले. अशा प्रकारे ही ज्ञानपद्धती महान ऋषींना एकामागोमाग एक परंपरेमध्ये सांगण्यात आली. परंतु कालौघामध्ये प्रमाणित परंपरा खंडित झाली म्हणून ज्ञानाचा खरा अर्थ पुनर्स्थापित करण्याकरता भगवंतांनी तेच ज्ञान अर्जुनाला सांगितले. अर्जुन विशुद्ध भक्त असल्या कारणाने हे ज्ञान जाणून घेण्यासाठी प्रमाणित व योग्य विद्यार्थी होता. अर्जुनाने भगवद्गीता कशी जाणून घेतली हेही विशद करून सांगण्यात आले आहे. भगवद्गीता 10.12 आणि 13. परंतु असे अनेक मूर्ख लोक आहेत जे भगवद्गीतेचा खरा उद्देश जाणून घेण्यासाठी अर्जुनाच्या चरणचिन्हांचे अनुसरण करीत नाहीत. उलट ते त्यांच्या इतकेच निरर्थक आणि क्षुद्र असे स्वतःचेच असे भाष्य निर्माण करतात. यामुळे अल्पबुद्धी निष्पाप अनुयायी किंवा शूद्र यांची दिशाभूल करून ते खऱ्या ज्ञानाच्या मार्गामध्ये केवळ अडथळेच आणतात. असे सांगितले जाते की वेदांना जाणण्यापूर्वी मनुष्याने ब्राह्मण बनणे आवश्यक आहे आणि असा आदेश मनुष्याने पदवीधर असल्याविना वकील बनू नये या आदेशा इतकाच महत्वपूर्ण आहे. या प्रकारचा आदेश म्हणजे कोणासाठीही प्रगतीपथावरील अडथळा असूच शकत नाही. परंतु एखाद्या विशिष्ट विज्ञानाची विशुद्ध जाणीव होण्याकरता असा आदेश आवश्यक आहे. अपात्र ब्राह्मणांनी वैदिक ज्ञानाचा चुकीचा अर्थ लावलेला आहे. अधिकृत आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली ज्याने कडक प्रशिक्षण घेतले आहे तो पात्र ब्राह्मण होय. वैदिक ज्ञान हे आपल्याला भगवान श्रीकृष्णांबरोबरचा आपला संबंध जाणून घेण्यासाठी आणि स्वगृही भगवद्धामात परत जाण्याचे आपले अभिष्ट ध्येय प्राप्त करण्यासाठी तदनुसार कार्य करण्याचे मार्गदर्शन देते. परंतु भौतिकवादी लोकांना हे आवडत नाही. ज्या ठिकाणी सुखच नाही त्या ठिकाणी सुखी होण्यासाठी ते योजना आखत नाहीत. मिथ्या सुखासाठी वैदिक कर्मकांडाद्वारे योजना आखत असतात. मिथ्या सुखासाठी वैदिक कर्मकांडाद्वारे किंवा अवकाशयानाद्वारे इतर ग्रहाकडे जाण्याचा ते प्रयत्न करतात. परंतु त्यांनी निश्चितपणे जाणले पाहिजे जे ठिकाणच मुळी दुःखासाठी आहे त्या ठिकाणी कितीही भौतिक तडजोडी केल्याने दिशाभूल झालेल्या मनुष्यास काहीच लाभ होऊ शकत नाही. कारण अखेरीस ठराविक कालावधीनंतर अखिल ब्रह्मांड हे आपल्या वैविध्यासहित विनाश पावणार आहे. त्यानंतर लौकिक सुखाच्या साऱ्या योजना आपोआपच नष्ट होतील. म्हणूनच बुद्धिमान मनुष्य हा स्वगृही भगवद्धामात जाण्याची योजना आखतो. तो जन्म, मृत्यू, जरा आणि व्याधी या भौतिक जीवनाच्या सर्व दुःखांच्या पलीकडे जातो. तोच वास्तविकपणे सुखी असतो, कारण त्याला भौतिक अस्तित्वाची चिंता नसते. परंतु त्याच्या ठायी करुणाभाव असल्यामुळे
भौतिकवादी लोक दुःख भोगत असलेले पाहून त्याला वाटते. म्हणूनच दुःख भोगणाऱ्या लोकांना भगवत धामात परत जाण्याची आवश्यकता पटवून देण्यासाठी कधी कधी तो त्यांच्या समोर येतो. भगवत धामात परत जाण्याच्या या सत्याचाच प्रचार सर्व अधिकृत आचार्य करतात आणि ज्या ठिकाणी सुख म्हणजे केवळ दंतकथाच आहे त्या ठिकाणी सुखाच्या खोट्या योजना न बनवण्याविषयी सावधान करतात. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. ठीक आहे. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. तर इथे आपण पाहतो की ह्या ज्या उच्च लोकातील विशेषतः ब्रह्मलोकाबद्दल सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी शोक, वृद्धत्व आणि मृत्यूही नाही. तर हे योग्य प्रकारे समजून घेणं आवश्यक आहे की मृत्यूही नाही याचा अर्थ काय होतो. की आपण तर एका ठिकाणी म्हणतो की ब्रह्मदेवांचं जे आयुष्यमान आहे ते आहे भगवद्गीता सांगते 311 ट्रिलियन 400 बिलियन 311 खर्ग आणि 400 अब्ज वर्ष इतकं ब्रह्माजींचं आयुष्यमान आहे. मग आयुष्यमान आहे याचा अर्थ असा की त्या आयुष्याचा शेवट पण आहे. मग असं कसं काय सांगितलेलं आहे की ब्रह्माजीं सत्यलोकामध्ये मृत्यू नाही. याचा अर्थ असा की जो जीवनकाळ आहे तो इतका लांब लचक आहे, इट इज ऑलमोस्ट ॲज गुड ॲज इन्फिनिटी. की आपण जर एखादी रेषा भूमितीमध्ये म्हणतो की खूप लांब लाईन जर आपण काढली तर इट इज ऑलमोस्ट ॲज गुड ॲज इन्फिनिटी. त्याप्रमाणे ब्रह्माजींच्या पण सत्यलोकातील जो जीवनकाळ आहे तो आपण अगोदरच्या श्लोकामध्ये पण पाहिला 15.48 बिलियन इतका, बिलियन आहे, ट्रिलियन इतका सामान्य व्यक्तींचा जीवनकाळ आहे ब्रह्मलोकातील. परंतु ब्रह्माजींचा त्यापेक्षाही अधिक आहे. तर एक गोष्ट समजून घेणं आवश्यक आहे की मृत्यू निश्चित आहे ब्रह्मलोकात पण, कारण तो भौतिक जगताचा भाग आहे आणि जिथे कुठे भौतिक जगताचा भाग आला तिथे मृत्यू असणारच. कुणीही अमर नाहीये भौतिक जगतामध्ये, भगवंतांचे जे विष्णू तत्व आहेत ते सोडले तर. तर अशा पण हे मात्र खरं आहे की देवी देवतांसाठी ओल्ड एज आणि डिसीज म्हणजे वृद्धत्व आणि वेगवेगळ्या होणाऱ्या व्याधी, रोग आदी इत्यादी हे देवतांसाठी नाही आहेत. आणि ह्या वृद्धत्व नाही आहेत हे खरं आहे. आणि याच्यासोबत शोक म्हणजे कोणतंही दुःख हे पण त्या सत्यलोकामध्ये किंवा ब्रह्मलोकामध्ये राहणाऱ्या व्यक्तींसाठी नाही आहे. परंतु अशा ब्रह्मलोकात राहणारे जे श्रेष्ठ व्यक्ती आहेत, जे ब्रह्माजींसोबत राहून तिथं आध्यात्मिक चेतनेचं पालन करतात, आध्यात्मिक जीवनाचं पालन करतात, त्यांना पण एक दुःख आहे किंवा एक करुणा वाटते. कशाबद्दल करुणा वाटते? ह्या पृथ्वी लोकावरील भौतिक जगतातील जे पतित जीव आहेत, भगवंतांपासून विमुख होऊन भौतिक आनंद उपभोगण्याच्या प्रक्रियेमध्ये मग्न आहेत, अशा भगवंतांपासून विमुख झालेल्या जीवांना दुःखाच्या अधीन होताना पाहून सत्यलोकातील किंवा ब्रह्मलोकातील जे रेसिडेंट्स राहणारे आहेत त्यांना दुःख होते. तर त्यांच्यासाठी दुसरं कोणतं दुःखाचं कारण नाहीये, फक्त ह्या एका कारणाशिवाय की त्यांना भौतिक जगातील अधपतित लोकांच्या अवस्थेबद्दल वाटणारी सहानुभूती किंवा करुणा, एवढं एकमेव दुःख केवळ ब्रह्मलोकातील यांच्याबद्दल आहे, राहणाऱ्यांबद्दल सांगितलेलं आहे. आणि तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादजी सांगतात की हे जे ज्ञान गुरु शिष्य परंपरेमध्ये चालत आलेलं आहे, भगवंत 4थ्या अध्यायामध्ये 2ऱ्या श्लोकामध्ये सांगतात की कशा प्रकारे हे गुरु शिष्य शृंखलेमध्ये परंपरेमध्ये चालत आलेलं आहे आणि ती शृंखला मोडल्यामुळे भगवंत पुनर्स्थापित करत आहेत हे भगवद्गीतेचं ज्ञान अर्जुनाला प्रदान करून, जेणेकरून त्याच्याद्वारे सर्व राजर्षींना प्राप्त होईल. जसं वेगवेगळे क्षत्रिय राजे जे की त्या परंपरेमध्ये आले आणि त्या परंपरेद्वारे या भौतिक जगातील जे पतित जीव आहेत त्यांना पण हे ज्ञान प्राप्त होईल, जेणेकरून ती ज्ञानाची शृंखला पुनर्स्थापित करण्यासाठी भगवंतांनी भगवद्गीता सांगितलेली आहे. आणि विशेषतः वैदिक ज्ञानाबद्दल काही भौतिक पात्रता पण सांगितलेल्या आहेत व्यक्तीसाठी, ते ज्ञान समजण्यासाठी. तर त्या सर्व नियमांचं पालन करणं
म्हणजे इथे ब्राह्मण हे सांगितलेलं आहे. परंतु जसं आपण बऱ्याचदा याच्यावर चर्चा केली की हे जन्मानी नाही, तर हे गुण आणि कर्मानी ही पात्रता वैदिक ग्रंथामध्ये सांगितलेली आहे. परंतु कलियुगामध्ये ह्या वर्णाश्रम व्यवस्थेचं जे विकृत रूप आहे आपल्याला पाहायला मिळतं, जिथं की जन्मानुसार हा स्तर दर्शवला जातो, जे की योग्य पद्धतीने. जसं श्रील प्रभुपादजी खूप साधं उदाहरण देतात, की आपण एखाद्या जज म्हणजे एक न्यायाधीश जे आहेत, त्यांच्या मुलाला न्यायाधीश म्हणून स्वीकारू शकत नाही. का? कारण त्याच्या वडिलांनी जी पात्रता प्राप्त केली, ती त्या मुलांनी अगोदर पात्रता प्राप्त करणं अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे एका डॉक्टरच्या मुलाला डॉक्टर म्हणून लगेच स्वीकारू शकत नाही. का? कारण त्यांनी ती पात्रता प्राप्त करणं आवश्यक आहे. म्हणजे केवळ जन्माने कुणी डॉक्टर बनू शकत नाही, केवळ जन्माने कुणी जज बनू शकत नाही. त्याचप्रमाणे फक्त जन्माने कोणी पात्र व्यक्ती बनू शकत नाही वैदिक ज्ञान प्राप्त करण्यासाठी. ती पात्रता अंगीकारणे आवश्यक आहे. परंतु भक्ती मार्गासाठी अशी कोणती भौतिक स्तरावरची पात्रता नाहीये. कोणताही व्यक्ती इनफॅक्ट दुसऱ्या स्कंदामध्ये खूप सुंदर श्लोक आहे. दुसऱ्या स्कंदामध्ये 4थ्या अध्यायामध्ये खूप सुंदर श्लोक येतो. एकदा आपण सर्वांनी म्हणण्याचा प्रयत्न करा. आपण इथे कन्क्लूड करू. किराटहुनांद्र पुलिंद पुलकशा किरातांध्र पुलिंद पुल्कषा आभीर शुंभा यवना खसादयः आभीर शुंभाय येन्ने च पापा यदपाश्रयाश्रया येन्ने च पापायदपाश्रया शुध्यन्ति तस्मै प्रभविष्णवे नमः. शुद्धि तस्मै प्रभविष्णवे नमः. तर भागवत सांगतं की एखादा व्यक्ती कितीही प्रकारच्या पतित अवस्थेमध्ये वेगवेगळ्या जन्मलेला असो, कशा प्रकारच्या, कुणी हरे कृष्ण, की कुणी व्यक्ती किराट किंवा हुन्न किंवा आंध्र पुलिंद पुलकश आभीर शुंभ यवन खसादयः या प्रकारच्या कोणत्याही पतित कुळामध्ये का जन्मलेला असू नये, तर तो व्यक्ती इतका श्रेष्ठ बनू शकतो की त्याच्या पाद आश्रय म्हणजे त्याच्या पायांचा आश्रय घेऊन जग शुद्ध होऊ शकतं. कधी? जर तो व्यक्ती भगवंतांच्या भक्तीमध्ये शुद्ध भक्तीमध्ये जोडलेला असेल तर. तर वैदिक ग्रंथाच्या अभ्यासासाठी काही भौतिक पात्रता दिलेल्या आहेत शास्त्रामध्ये, परंतु शुद्ध भक्त होण्यासाठी ह्या कोणत्याही भौतिक पात्रतांची गरज नाहीये. जर व्यक्ती भक्ती मार्गामध्ये जर चांगल्या प्रकारे पालन केलं त्यांनी, तर शुद्ध भक्ती स्तराला प्राप्त होऊ शकतो आणि त्या व्यक्तीचा पाद आश्रय घेऊन, त्या व्यक्तींचा आश्रय घेऊन बाकीचे लोक पण आपलं जीवन परिपूर्ण करू शकतात. तर विशेषतः मला हा श्लोक खूप प्रिय आहे, कारण लहानपणी कधी आई जर खूप चिडलेली असायची काही खोड्या केल्याने वगैरे, तर रागवताना कधी कधी चांडाळा यावना असे शब्द वापरायची. तर मी आईला नंतर विचारायचो की याचा अर्थ काय, की मी खरंच यवन आहे का की चांडाळ आहे का. परंतु मोठं झाल्यानंतर मी ज्यावेळेस भक्तांच्या संगतीत आल्यानंतर हा श्लोक पाहिला, तर मला आनंद झाला की आपल्याला पण चान्स आहे, आपल्याला पण निश्चित आपण भक्ती मार्गामध्ये जीवन परिपूर्ण करण्याचा निश्चित संधी आहे प्रत्येक जीवासाठी. आणि याच्यासोबतच आपण इथे कन्क्लूड करू. एक मिनिट, अजून काही राहिलं याच्यामध्ये, की अशा आध्यात्मिक मार्गाचं पालन करणाऱ्या व्यक्तींसाठी इथे भागवत सांगतं की हे अशा दुःखासाठी, अशा सुखासाठी प्रयत्न करत नाहीत जे की सुख भौतिक जगामध्ये अस्तित्वातच नाहीये. जसं की आपण मराठीमध्ये म्हण म्हणतो की आडातच नाहीये तर पोहऱ्यात कुठून येणार. याचा अर्थ की भौतिक जगत बनलेलंच असं आहे. भगवंत भगवद्गीतेत सांगतात की दुःखालयम अशाश्वतम,
की जे दुःखाने भरलेलं आहे आणि अशाश्वत म्हणजे टेम्पररी आहे, अशा जगामध्ये शाश्वत सुखासाठी शोधणं म्हणजे वेडेपणा आहे. जसं की एखाद्या वाळवंटामध्ये जिथं की पाणी दुर्भिक्ष आहे, अशा ठिकाणी ज्यावेळेस एखादं हरीण हे मृगजळ शोधत असतं. मृगजळ म्हणजे केवळ हवेतच दिसण्यासाठी दिसतं, पण खरं अस्तित्वात नसतं. त्यावेळेस तहानेने व्याकुळ होऊन अंततः त्याचा मृत्यू होतो. त्याचप्रमाणे भौतिक जगात पण अशा शाश्वत सुखासाठी शोधणं, जे की तिथे अस्तित्वातच नाहीये, भगवद्गीता सांगते, हे काही बुद्धिमत्तेचं, सज्ञानतेचं लक्षण नाहीये. त्याच्यामुळे जे भगवत भक्त असतात, ते अशा ठिकाणी जिथे की दुःखालय म्हणून भगवंतांनी त्याच्यावर मोहर शिक्का दिलेला आहे, अशा भौतिक जगामध्ये शाश्वत आनंदासाठी प्रयत्न करत नाहीत. शाश्वत आनंद प्राप्त करण्यासाठी भगवत धामात जाण्याचा प्रयत्न करतात. तर त्याच्यामुळेच येशू ख्रिस्तांचं एक खूप वाक्य सुंदर आहे. ते म्हणतात की डोंट ट्राय टू बिल्ड अ हाऊस ऑन अ ब्रिज, की एका पुलावर ब्रिज, एक पूल जो एक नदीच्या एका बाजूने दुसऱ्या बाजूला जाण्यासाठी बांधलेला असतो. ते ब्रिज ह्या एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आहे. तिथेच बस्तान बांधून निरंतर तिथे राहण्याचा प्रयत्न करू नका. का? कारण नेहमी राहण्याची ती जागा नाहीये. त्याच प्रकारे हे भौतिक जगत पण त्या भौतिक जगतातून आपलं जीवन परिपूर्ण करून भगवत धामात जाण्यासाठी बनलेलं आहे. आणि आपण पण त्या पुलासारखं इथेच आपलं बस्तान बांधून निरंतर शाश्वत जीवन जगण्यासाठी इथे प्रयत्न नाही करायला पाहिजे. याचा उपयोग करून जीवन परिपूर्ण करून भगवत धामात जाण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. तर आपण इथे थांबू. प्रभुजीच माताजीच. कुणाचा काही प्रश्न आहे का? हरे कृष्ण.